वैद्यराज, एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आपल्याशी चर्चा करताना. एक बोलण्यात आपल्या आलं असं होतं की आपल्या ज्या ब्लड व्हेसल्स आहेत त्याच्यात जे क्लॉट निर्माण होतात तर ते लसणामुळं किंवा कांद्यामुळं कमी होतात किंवा असं काहीतरी तुम्ही बोललं होतं. तर माझी इच्छा अशी आहे की याच्याबद्दल एक थोडंसं स्पष्टीकरण करावं आणि जर खरोखर असे क्लॉट लसणांमुळं किंवा कांद्यामुळं फुटत असतील तर त्याचं किती प्रमाणात सेवन करणं योग्य असेल. आणि त्याच्यानंतर मी दुसरे प्रश्न त्याच्या अनुषंगाने विचार. कांद्या आणि लसूणमध्ये गुणधर्म जे आहेत असं कुठेतरी म्हटलेलं आहे की इकोस्प्रिन गोळी जी आता घेतली जाते किंवा एस्पिरिन त्या गोळीचा ज्या ठिकाणी शोध लागला त्या ठिकाणचे लोक कांदा लसूण खाण्यात काही खात नाहीत. त्यांच्याकडे मसाल्याचं प्रमाणच कमी असतं. नुसतं काही भाज्या किंवा काही जे काही शिजवायचे पदार्थ ते शिजवले जरासे मिरी पावडर टाकले की खाल्ले तर त्यांच्याकडे उष्ण गुणांची कमतरता भासते. आपल्याकडे मात्र असं होतं की आपण कांदा लसूण खातो आणि कांदा लसूण खाल्ल्यामुळे ते त्याचं जे उष्णत्व आहे. लसूण कशी आहे तर लसणीमध्ये फक्त एकच चव नाही आहे, पाच चवी त्याच्यामध्ये, फाईव्ह स्पाइस. म्हणजे त्याच्यातला खारटपणा सोडला सगळेच्या सगळे रस लसणीमध्ये असल्यामुळे आणि ती उष्ण गुणाची असल्यामुळे जे क्लॉट्स असतात ते क्लॉट्स पचवायची मदत करते म्हणजे त्याचं भेदन होतं. जनरली आपण जे खाण्याचे पदार्थ खातो आजही बघा ठिकठिकाणी आपल्याला एंजियोग्राफी करायला प्रवृत्त करतील. जगामध्ये सगळीकडे कार्टोग्राफी आली, कार्टोग्राफी म्हणजे टू डी व्हायला लागली. कार्टोग्राफी म्हणजे एक प्रकारचं हार्टचं स्कॅनिंग असतं. तर हार्टचं स्कॅनिंग केल्यानंतर हार्टमधले ब्लॉकेजेस कळतात पण नाही ऑपरेटिव्ह प्रोसिजर पाहिजे म्हणून मग आपल्याला एंजियोग्राफी पाहिजे. कारण कार्टोग्राफीमध्ये दोन असतील आणि एकाच्या पुढे एक आल्या व्हेसल्स अशा तर ब्लॉकेजेस दिसणार कसे ही शंका. म्हणून मग थ्री डी कार्टोग्राफी आली, थ्री डी स्कॅनिंग, त्याच्यावरती ब्लॉक नक्की करतात पण तेही पुरेसे नाही म्हणून एंजियोग्राफी केली जाते. एंजियोग्राफी नंतर बायपास केलं जातं. बायपास करत असताना ब्लॉकेजेस जे आहेत ते ब्लॉकेजेस बायपास करून ते ऑपरेशन केलं जातं. प्रश्न असा आहे की बायपास करून प्रश्न सुटत नाही. बायपास केल्यानंतर जे खाद्यपदार्थ रक्तामधले त्या ठिकाणी साठले जातात ते वेगळ्या बायपास केलेल्या नळीमध्ये तरी साठतात किंवा स्टेंट टाकला तर त्याचं स्थितीस्थापकत्व व्हेसलचं कमी होतं त्याच्यामुळे ते क्लॉट कुठेतरी मेंदूत जाऊ शकतात. अशा केसेस बघायला आता मिळायला लागल्यात म्हणून ह्या बायपास स्टेंट लावणं ह्याच्यावरती कमी कमी प्रमाण येऊन ते पदार्थ पचवायचे कसे याचा प्रकारचं संशोधन वेगळ्या पद्धतीने आता जगात सुरू झालेलं आहे. पण हे जे ब्लॉकेजेस आहेत ते ब्लॉकेजेस हे आपल्याकडे खाद्यपदार्थ एवढे पॉवरफुल आहेत. कांदा आहे, लसूण आहे, कांद्याने सुद्धा लसणीच्या खालोखाल तसे गुणधर्म आहेत. आयुर्वेदामध्ये तर चक्क रसोन क्षीरपाक म्हणून एक दुधात पचवलेली लसूण आहे. आता फक्त असं आहे की ती तिखट असल्यामुळे काही प्रकृतीला पित्ताची प्रकृती असेल किंवा ज्यांना ऍसिडिटीचा त्रास असेल त्यांना मनवत नाही म्हणून ते वेगळ्या पद्धतीने खावी लागते. आपण जेवल्यानंतर ताक घ्यायचं, त्या ताकाला लावून लसूण तुम्ही खाऊ शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की लसणीच्या पाकळ्या आहेत त्या तुपामध्ये भाजायच्या आणि त्या थोड्याशा तळल्यानंतर जर खाल्ल्या तर चांगल्या किंवा आहारातून खायच्या तरी चांगल्या किंवा सकाळच्या वेळेला तुम्ही अर्धा भाग दूध अर्धा भाग पाणी आणि त्याच्यामध्ये लसूण एक चार पाच पाकळ्या अशा कुटून टाकल्या आणि पाण्याचा भाग आटवला तर ते दूध प्यायला चांगलं असतं. अशा पद्धतीने जर लसूण घेतली तर लसणीने कोलेस्ट्रॉल कमी झाल्याची उदाहरणं मिळतात आणि जे रक्तातले अपाचक अंश असतात ते पसवण्याचं काम हे त्या लसणीमुळे होतं. त्याच्यामुळे ब्लॉकेजेसमध्ये जे मॅटर असतं आज तरी जगात असं कुणाला सुचलेलं नाही म्हणा किंवा सुचण्याची बुद्धी झालेली नाही म्हणा की ब्लॉकेजेस ज्याचे आहेत त्याची एंजियोग्राफी केल्यावर ते ब्लॉकेजेस काढून बघायचे आणि ते टेस्ट करायचे की काय मटेरियल आहे आणि ते जे पदार्थ आहेत ते कशामुळे तयार होतात आणि ते पदार्थ तयार होऊ नये म्हणून त्याच्यासाठी काय करायचं. बरं, याच अनुषंगाने मला आणखी एक प्रश्न विचारायला आवडेल की जर आपल्याला असं दिसलं की एंजियोग्राफीमध्ये ब्लॉकेजेस आहेत आणि अशा व्यक्तीला जर आपण लसणाचा रस किंवा लसणाच्या कुड्या खायला दिल्या तर हे ब्लॉकेजेस कमी होतील का? म्हणजे हे टेस्टिंग म्हणजे हे
जसं तुम्ही आयुर्वेदाचं म्हणताय, तर आयुर्वेदाच्या बऱ्याच गोष्टींवरती एक आक्षेप असतो की हे टेस्टेड नाहीये, तर तसंच मी तुम्हाला विचारतो की असं काही आपल्या आयुर्वेदामध्ये असे काही प्रयोग झालेले आहेत का की लसणाचा खाद्यपदार्थ किंवा कांद्याचा वापर जास्त केल्यानंतर त्या व्यक्तीचे ब्लॉकेजेस गेल्याचे आपल्याकडे काही एव्हिडन्सेस आहेत का? एक असं आहे की औषध म्हणून ज्यावेळी आपण लसणीचा विचार करतो त्यावेळेला लसणीला माहिती नाहीये, लसूण ह्या गोष्टीला लसणीला माहिती नाही, तिला एकच माहिती आहे की अवरोध दूर करायचा. तुम्हाला अनुभव जर घ्यायचा असेल तर दबेच्या पेशंटमध्ये बघा, रसोनादी वटी म्हणून एक गोळी येते लसणीची, ती गोळी घेतली दबेच्या पेशंटने तर त्याचं जे छातीतलं चोंदलेला कप असतो तो बराचसा सुटतो, म्हणजे सुकणे चोंदणे हा भाग आहे तो बघायला मिळतो. हा प्रत्यक्ष अनुभव झाला. आता जी गोष्ट प्रत्यक्ष आपल्याला दिसते त्याला रिसर्च म्हणायचं नाही का? रिसर्च आजकाल पद्धत अशी आहे की ही गोष्ट आहे, ह्या गोष्टीचा शोध लागला, या गोष्टीसाठी हे ही गोष्ट घेतली की ती गोष्ट कमी होते, आणि मग काही दिवसांनी परत त्या गोष्टीऐवजी ही गोष्ट घेतली तर ती गोष्ट कमी होते, म्हटल्यावर रिसर्च बदलतो का? आमच्या मते, आयुर्वेदाच्या मते, मी माझ्या मतेच म्हणतो, आयुर्वेदाचा माणूस प्रतिनिधी मी, म्हणजे माझ्या मते रिसर्च हा विषय असा नसावा, रिसर्च हा त्रिकालाबाधित सत्य असावा. जसं पेटंट एखाद्या गोष्टीचं पेटंट असतं तसं त्याचा शिक्कामोर्तब त्या गोष्टीसाठीच असावं. आता अनुभवाची गोष्ट अशी आहे की कार्डिएक ब्लॉकेजेस आहेत किंवा पेशंटला त्रास आहे तर अशा परिस्थितीत लसणीचं सेवन केलं तुम्ही म्हणता तसं, तर ज्यांचे ब्लॉकेजेस 50% आहेत किंवा 60% आहेत, म्हणजे ज्या ब्लॉकेजेसच्या बाजूने रक्त वाहत आहे त्या लोकांचे ब्लॉकेजेस जे आहेत ते 60%चे 30% झाल्याची, 60%चे 20% झाल्याची आम्हाला उदाहरणं आमच्या प्रॅक्टिसमध्ये बघायला मिळतात. मी ह्या गोष्टीबद्दल बोलू शकत नाही की जो ब्लॉक 100% आहे, कारण जो ब्लॉक 100% झालेला आहे पूर्णपणे नळी सोडलेली आहे तर त्याच्यावरती किती परिणाम होतो हे बघण्याची संधीही मिळालेली नाही, आणि त्याच्याबद्दल मी काही बोलणारे नाही, कारण ते ब्लॉकेजेस कमी होण्याच्या परिस्थितीत ज्यावेळेला म्हणजे ती वेळ ज्यावेळेला पेशंटची असते त्यावेळेला ती तो पेशंट हा आयुर्वेदाकडे येतो न येतो हा वेगळा भाग आहे. ओके, फार चांगली माहिती दिलेली आहे. मला आणखीन थोडस विचारायला तुम्हाला आवडेल याच्यामध्ये, मी थोडस धर्माबद्दल बोलायला हरकत नसावी आपल्याशी, कारण काही धर्म हे आहार आणि याच्याशी निगडीत आहेत. तर विशेषतः जैन लोक की जे कांदा लसणाचं अजिबात सेवन करत नाही, तर आपल्या या प्रदीर्घ प्रॅक्टिसमध्ये आपल्याला असा काही अनुभव आलेला आहे का की कम्पॅरेटिव्हली हार्ट डिसीजेस किंवा ब्लॉकेजेसमुळे होणारे जे डिसीजेस आहेत हे जैन लोकांमध्ये जास्ती आहेत आणि अन्य लोक जे कांदा लसणाचं अति जास्ती सेवन करतात किंवा किंबहुना आजकाल गेल्या 10-15 वर्षामध्ये जे चायनीज फूड, इंडियन चायनीज म्हणूया आपण, हे वाढलेलं आहे, तर चायनीजमध्ये पण बेफाम लसूण वापरलेला असतो. असं काही तुम्ही स्पेसिफिकली त्याच्यातून काही निष्कर्ष काढलेत का, म्हणजे असं तुमच्या वैयक्तिक अनुभवावरती सांगत होती? तुम्ही म्हणालात ते बरोबर आहे की चायनीज लोक जे आहेत ते आपल्या खाण्यापिण्यामध्ये लसूण जास्त वापरतात, पण अनुभव असा आहे की चायनीज लोक जे वेळोवेळी खात असतात तो माझ्या माहितीतले तरी 10-12 लोक मी असे तुम्हाला दाखवू शकतो की ते लोक चायनीज पदार्थ खात होते, परंतु एक 1-2 वर्ष झाली त्यांनी चायनीज खाणं बंद केलंय. इंडियन चायनीज मी म्हणतो, त्याचं कारण आहे असं की लसणीपेक्षाही त्याच्यामध्ये जी वेगवेगळ्या प्रकारची मिठं असतात त्याचा त्रास व्हायला लागला, पोटाला त्रास व्हायला लागला, म्हणून ॲजिनोमोटो आहे, विनेगार आहे, किंवा ते जे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये मिठं जास्त वापरली जातात त्याच्याने पोटाला त्रास होतो, ॲसिडिटी होते, म्हणून ते बंद करतात. त्याच्यामुळे एकट्या लसणीचा असा तिथे अनुभव सांगता येण्यासारखा नाही. 25 वर्ष होतात तशी 25 वर्ष माझ्या प्रॅक्टिसमध्ये आधी जर बघितलं तर काही जैन लोक असे मिळायचे किंवा त्यांच्यामध्ये, पण ब्लॉकेजेसचं प्रमाण फार कमी आहे त्यांच्यामध्ये, पण तरी ते कमी असण्याचं कारण वेगळं आहे. म्हणजे कांदा लसूण न खाणं हा त्याच्यातला भाग म्हणण्यापेक्षा जे लोक जैन लोक कांदा लसूण खात नाहीत ते संध्याकाळी 7-8 दरम्यान जेवतात, त्याच्यामुळे त्यांची पचनशक्ती एवढी चांगली असते की अपाचित अंश रक्तात राहणं हा भाग कमी राहतो. त्याच्यामुळे असा ठोकताळा काढणं मला वाटत नाही की योग्य आहे की ते कांदा लसूण खात नाहीत तर त्यांना ब्लॉकेज असावेत का की नसावेत का. कदाचित त्यांना ब्लॉकेजेस नसण्याचं कारण ते देखील असू शकेल,
पण कांदा लसूण व्यतिरिक्त ते इतर गोष्टी सुद्धा पचनामधल्या, ओव्याचा जास्त वापर करतात, जिऱ्याचा जास्त वापर करतात, त्याच्यामुळे देखील पचन शक्ती वाढून ते पाचक अंश रक्तामध्ये जात असतील असा एक निष्कर्ष त्याच्यामध्ये काढायला हरकत नाही. पण वेळेचं गणित मात्र त्यांचा आहाराचा नक्की येते वेळच्या वेळी. कारण मी मगाशी सुद्धा व्याख्यानामध्ये सांगितलं आहाराच्या की आहार कुठला घ्यावा म्हणण्यापेक्षा कसा घ्यावा त्याच्यात वेळेला फार महत्व आहे. कारण औषधेच आहार आहे, त्याच्या वेळा ठरलेल्या आहेत. जर समजा 12 ते 2 मध्ये जेवाल, कारण त्याचा सगळ्याचा संदर्भ आरोग्य भास्करात निश्चित सूर्याशी आहे. सूर्य हा आपल्याला आरोग्य देतो. सूर्य एक दिवस उगवला नाही तर आपली किंवा ढग आलेले असतील तर आपली तब्येत आपल्याला बिघडलेली जाणवते. म्हणजे असं आहे की त्या बाबतीत विचार केला तर वेळच्या आहाराला फार महत्व आहे आणि जैन लोक वेळाबरोबर फॉलो करतात त्याच्यामुळे तो त्यांना प्रॉब्लेम येत नाही. व्हेरी नाईस. आणखीन एक मला प्रश्न विचारायला आवडतो. जसं तुम्ही मग अशी म्हणालात की साधारणतः 60% वगैरे ब्लॉकेजेस असतील तर ते बरे व्हायची शक्यता असते, पण 90% वर तुम्हाला तरी ती संधी मिळाली नाही बघायला. जर आपण म्हणजे जसं एक विचार असा डोक्यात येतो नेहमी की हे ब्लॉकेजेस वगैरे समस्या सहसा 40 नंतरच्या वयोगटामध्ये जास्ती दिसतात, तर तरुणपणापासून जर लसणाचा आणि कांद्याचा आहार वाढवण्यात आला तर ब्लॉकेजेस होण्याची शक्यता ही कमी असेल का? म्हणजे याच्याबद्दल थोडक्यात सांगितलं तर बरोबर. कसं आहे मगाशी मी पथ्य आणि अपथ्य याच्यामध्ये मी सांगितलं होतं की लसणीच्या आपण गुणांचा फक्त विचार करतोय. लसूण खाण्याचा अतिरेक झाला तर त्याचे त्रास सुद्धा आपल्याला विचारात घेतले पाहिजेत. कुठल्याही वयात कुठलीही गोष्ट जी चांगली आहे ती सुद्धा अतिरेक झाला तर त्याचा त्रास होणार आहे. म्हणजे ज्या माणसाला ज्याची पित्त प्रकृती आहे किंवा ज्याला स्वयाचेच ऍसिडिटी किंवा गुळव्याध असे कुठले आजार आहेत तर त्या लोकांना ह्या लसणीचा काही काळाने दीर्घकाळ घेतल्यावर त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे किती प्रमाणात घ्यावी हे महत्त्वाचं, केव्हा घ्यावी हे महत्त्वाचं, त्याच्याचबरोबर ती खात असताना इतर काही खाण्यापिण्यातल्या गोष्टी अशा आहेत की ज्या लसणीचा जर अतिरेक झाला तर त्याच्याने त्रास होत असेल तर दुसऱ्या काही गोड पदार्थ तो माणूस किती खातो किंवा पोळीभाजीचं प्रमाण किती आहे, भाज्या इतर किती प्रमाणात खातो त्याच्यावर ते अवलंबून असतं. आता एखादा माणूस जर पावच खूप खात असेल, हल्ली गार्लिक ब्रेडचं पेव निघालेलं आहे, पाव पचावा म्हणून ऍक्च्युअली त्याच्यात गार्लिक टाकली जाते, पण इंग्रजीचा प्रभाव असल्यामुळे गार्लिक ब्रेड हे आपल्या ठासून लोकांच्या मध्ये भरलेले आहे. पण गार्लिकमुळे पाव पचेल एवढं, पण पाव सुद्धा किती प्रमाणात पचेल, कारण बेसिकली पावाचा अतिरेक झाला तर परत त्रास होणारच आहे. त्याच्यामुळे लसणी बरोबर इतर तुम्ही काय पदार्थ खाता ते महत्वाचं आहे. पाव गार्लिक ब्रेडमुळे गार्लिक जाईल पण ठीक आहे, परंतु ब्रेड जो आहे तो ब्रेडचा त्रास तसाच राहणार आहे. त्याच्यामुळे त्याच्याबरोबर जी आपण गोष्ट खातो त्याचं प्रमाण किती आणि लसुणीचं प्रमाण किती ह्याच्यावर हे सगळं सर्वस्वी अवलंबून राहणार आहे. हे व्यक्तीसापेक्षच हा विषय आपल्याला चर्चेला घ्यायला हवा.